Dr. Sanjay Upadhyay is a writer, philosopher, thinker, and actor. He has composed poetry for kids titled Inde Mauchi Gani. He has also composed 25 songs based on Bhagavad Gita titled Geet Bhagavad Gita, which is presently in its 6th edition. Dr. Upadhyay has scripted Marathi television serials, film stories, lyrics, as well as worked as a column writer for a Marathi newspaper. He has also directed cultural shows for the handicapped, worked as a choreographer, and has performed more than 1500 shows in over 15 countries till now. With an immense contribution to various social causes, he has been one of the greatest philanthropists till date. He is well known for his inspirational discourses titled Gappashtak and Man Karare Prasanna. He was recently honored with the Srimad Bhagavad Gita Bhashyakar Puraskar presented to him by the MIT World Peace University. कुत्रा जर स्वतःच्या शेपटीभोवती शेपूट पकडायला गेला तो नुसता गोल फिरत बसतो. तसे आपण आवर्तामध्ये नुसते फिरत बसतो भोवऱ्यामध्ये आयुष्याच्या, शेपूट पकडायला जातो म्हणून. आणि शेपूट पण फिरत असतं, आम्हाला कळत नाही. म्हणून गदी माडगुळकरांनी त्या कवितेत म्हटलं की घास तुकडा शोधावा वास घेत जागो जाग. आपलं कर्म कर. घास तुकडा शोधावा वास घेत जागो जाग. पुढे पुढे चालताना पुच्छ येते मागो माग. शेपूट मागणं येत रे, तू पुढे चालत राहा. ते जे कर्म आहे त्या कर्मामध्ये मशगूल होण्याची क्रिया, त्याच्यामध्ये मी मग्न होण्याची क्रिया, ती महत्त्वाची. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, ती महत्त्वाची. जेव्हा शिवाची बैल जोड, ती महत्त्वाची. टुगेदरनेस, विरघळून जाणं, त्या घटनेमध्ये माझं स्वतःचं अस्तित्व विसरून एकत्र होण्याची क्रिया, मग ती कुठेही असो, तेवढी केली की काम झालं. आणि ते घडणं म्हणजे कॉन्शियसमध्ये शिरणं. ते ऑनलाईन प्रक्षेपण चाललं आहे ना, त्यामुळे ते बोलत आहेत. ते माझ्यासाठीच बोलत आहेत. डावीकडून घे कॅमेरा. उपाध्यांचा एक डोळा बारीक होतो. माझ्यासाठीच चालू असेल ना, असं मी समजलो की मी खुश ना, मला डिस्टर्बन्स नाही. किती सोपं आहे ना. मना असं उमगताना आणि आधार कसा शोधावा. मग आधाराची गरजच नाही. आणि इतकं सोपं गणित आहे. किती वाजता सुरू केलं रे? संपत आलं ना? असं सांग ना. नाही, 3 वर्ष मी जादूचे प्रयोग केल्यामुळे मला बॉडी लँग्वेज लगेच कळते, लगेच सेन्स होतं. इकडे इकडे तिकडे. कोणाच्या मनात थांब बस झालं आता, कोणाच्या मनामध्ये वेगवेगळे विचार असतील ऐकणाऱ्यांच्या. व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे. त्यामुळे आम्हा जादूगारांना प्रशिक्षण असतं ना, की प्रेक्षकांमध्ये नजर टाकायची, त्यांच्यातला बावट माणूस शोधून काढायचा आणि त्याला वरती बोलवायचं असतं फसवून घेण्यासाठी. हू इज रेडी टू बी डिसिव्ड. पण मला तरी असं वाटतं, मी सातत्याने या पद्धतीनंच जगत असतो. कोणी वेडा म्हणेल, कोणी शाणा म्हणेल, कोणी अतिशाणा म्हणेल, पण त्यांना मुभा आहे काय म्हणायचे ते. मी पाण्यासारखं जगतो, ते त्यांचं प्रतिबिंब बघतात. मी आरसा म्हणून जगायचा. आपण तुझंच चेहरा बघ. कारण शेवटी तुमचं जगणं मुळामध्ये प्राणवायूची, ज्ञानेश्वर माऊलींची अतिशय सुंदर ओवी आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी ओवीमध्ये असं म्हटलेलं आहे की ती माझी पाठ नाही म्हणून मी लिहून आणली ती ओवी. कुठे गेली बरं? ते असं म्हणतात की तुमच्या शरीरामध्ये इंद्रिय जी आहेत, ती इंद्रिय एकदा या पद्धतीनं तुमच्या कह्यामध्ये आली की मग तुमचं जे मन आहे ते प्राणवायूला जाऊन मिळतं. आणि मग प्राणवायू बाहेरच्या सहजची आकाशाच्या तत्वाबरोबर मिळतो. तुमच्या शरीरातला प्राणवायू तुमच्या त्या कॉन्शियस स्टान्ससहित बाहेर जाऊन मिळतो. आणि म्हणून त्यांनी अशी कल्पना केली की मडकं आहे, तर मडकं फोडलं तर हवा तिथल्या तिथेच बाहेरच्या हवेबरोबर एकरूप होऊन जाते. ती अशी आपण काही पडत असेल तर असे पडत बाहेर पडतो त्या इमारतीच्या, तसं हवा बाहेर नाही पडते, तिथल्या इथेच ती मिक्स होऊन जाते.
योगी आणि संन्यासी असेच जगतात, ते एक त्याच ठिकाणी तो दोन्ही एकच रूपं आहेत असं माऊलींनी सांगितलं. सोपं आहे एकदम. ज्ञानेश्वरी वाचायला हरकत नाही. ज्ञानेश्वरी म्हणजे काय ज्येष्ठ नागरिकांचाच मुद्दा आहे असं नव्हे. बघा आहे एकदम सोपं. हे एकातच आहे, सगळं एकत्रच आलेलं आहे. म्हणून मनमनाचं उमुगत नाही ही संकल्पना नीट समजून घ्यावी अशी माझी इच्छा आहे. म्हणजे मी आता माझ्या वाक्यामध्ये जो मी आहे तो अहंकाराचा मी नाही, व्याकरणासाठी लागतो म्हणून तो मी आहे, अन्यथा नाही. मग हे एकदा घरात वापरलं की मग प्रश्नच उद्भवत नाही ना. घरच्या जीवनामध्ये सुद्धा कौटुंबिक जीवनामध्ये एकदा असं आलं की प्रश्नच नाही. माझ्याच मनामध्ये जर मला कळतं की माझ्याही मनात दुर्योधन आहे, दुःशासन आहे, माझ्याही मनामध्ये धृतराष्ट्र आहे, माझ्याही मनामध्ये भीष्म आहे, माझ्याही मनामध्ये अर्जुन आहे, भक्ती म्हणून अर्जुन आहे, भाव म्हणून भीम आहे, नकुल आहे, सहदेव आहे परमेश्वराची सेवा करणारा, प्रकृती म्हणून द्रौपदी आहे, आत्मा म्हणून श्रीकृष्ण आहे. माझ्याही शरीरामध्ये 7 अक्षयिणी आहेच ना. द्रौपदी, कृष्ण आणि पुरलेले 5 पांडव असे 7 जण. तिकडे 11 जण आहेत. लोभ आहे, मोह आहे, मद आहे, मत्सर आहे, सगळ्या षड्रिपूंनी भरलेला दुसरा कौरवांची गँग आहे माझ्या शरीरामध्ये. त्या दोघांची लढाई चालू आहे या कुरुक्षेत्रावरती. असं करून बघा आणि खूप मजा येते. एकांतात करायचं. रिकलेक्शन इन ट्रँक्विलिटी इज क्रिएटिव्हिटी. आनंदी राहायचं असेल तर हे एकट्याच्या प्रक्रियेमध्ये घडलं पाहिजे. म्हणजे कुठे घडलं पाहिजे? मननामध्ये घडलं पाहिजे. मन न मध्ये घडलं पाहिजे. नाही जमलं तर न मन मध्ये घडलं पाहिजे. तेही नाही जमलं तर व मनमध्ये तरी घडलं पाहिजे. तिन्ही ठिकाणी मनाचं नाहीसं होणं, त्याचीच कॉन्शियस. मन आलं की अशांती आली. त्यामुळे एवढं तरी लक्षात ठेवा आजच्या व्याख्यानाचं सूत्र की मन आणि अशांत मन अशी स्थितीच नसते.